तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं हार्दिक असं स्वागत आहे SidVlogsमध्ये. आणि आज घरी चकल्यांचा बेत आहे. तर तुमचा सर्वांचा चकली स्पेशलिस्ट आज चकली पाडायला बसणार आहे. तर चला मग मित्रांनो, व्लॉगला सुरुवात करूया. मागच्या वर्षी सुद्धा ही व्हिडिओ अपलोड झाली होती. याही वर्षी बाजू फिरव. हा अशी कुणाला रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाला मी पाहिजे असेल तर दिवसाचे 1000 रुपये चकळ्या पाडून द्यायला. पाणी टाकून मग पाणी नाही घेते आता. पाणी तिथूच लावायचं. पप्पांना तळायचं काम दिलं आहे. काल पण तळायच होते, आज पण तळायच होते. आम्ही सारे खवई. जलेबीवाला भैया कसा असतो, चकलीवाला सिद्धू. सुंदर अशा चकल्या आणि चकल्या. लागली नजर त्याला. माझी नजर नाही लागली त्याला. पटपट मोठी लई बाबा. काय काय मोठे छोट्या करू. खाणाऱ्यांच्या तोंडात पण वाटलं पाहिजे किंवा चकली टाकायला. मेलं लावलं नाही त्यांनी. असंच काय ताई बघणार तुझी व्हिडिओ. बोललो ना, मैदा टाकल्यावर चकल्या व्यवस्थित होतात, लक्षात ठेवा. चुरावत नाही चकल्यांचा. आणि हिने टाकलाच नव्हता. 7th one.
एकदम खमंग चकली खाऊन दाखवतो. वर्ल्ड्स बेस्ट चकली. पण आधी त्यांना मेसेज टाक आता की टी-शर्टची स्टँड मध्ये भरले. हा केलं. तळायचं काम अजून चालूच आहे. हे बघा. तर आता आपण चाललो आहोत. कुठे चाललोय? बरे कशाला? तर शॉपिंगला. कुठे ते ना सांगत आहे, ते गेल्यावरच सांगतो. आणि आम्हाला मित्र विशाल सोलकर लाडू गोलगोल डब्यातला. ट्रेनची तिकीट भेटले 2 डोसवरती. तर आता आपण आहोत चिंचपोकळीला आणि हे वेअरहाऊस रोड. गर्दी बघा. आता जस्ट बाहेर पडलं वेअरहाऊस मधून. प्रचंड गर्दी होती. बापरे, म्हणजे अक्षरशः लाईन लागली वेअरहाऊसमध्ये. आणि काही मतलब क्लॉथ्स वगैरे ना आता पटापट संपतात. ज्यांना कोणाला यायचं असेल ना, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो. इंस्टाग्रामला त्याला जाऊन फॉलो करा आणि लोकेशनसुद्धा देतो. आता चाललं घाटकोपरला, काही वाट बघते. इथे आल्यावर असं वाटतं की दिवाळी आली म्हणून. हा हा, काय व्ह्यू आहे. जस्ट घाटकोपर स्टेशनला उतरलं आणि आता ईस्टला जातो, जरा काम आहे. तर ही जी आजची जी व्हिडिओ आहे ती मी इथं संपवते. तर पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय, सी यू. अँड प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब अँड डू कमेंट्स इफ यू लाईक इट. थँक्यू.